शहरात 9 दिवसांची पूर्णपणे टाळेबंदी लागू असल्यानंतरही काही टवाळखोर वाहनधारक मात्र शुक्रवारी घराबाहेर पडल्याचं निदर्शनास आलं. घराबाहेर पडण्यामागचं कुठलंही संयुक्तिक कारण न देता आलेल्या 374 टवाळखोर वाहनधारकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाई करून त्यांच्याकडून 1,15,800 रुपयांचा दंड वसूल केलाय. तर दुसरीकडे सुजाण नागरिकांनी बंदला प्रतिसाद दिला. कोरोनाबाधितांच्या रुग्णसंख्येमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं निदर्शनास आल्यावर हादरलेल्या प्रशासनाने 10 ते 18 जुलै दरम्यान टाळेबंदी करण्याचा निर्णय घेतला. शुक्रवारपासून टाळेबंदीला सुरुवात झाल्यानंतर सकाळपासूनच शहरातील विविध भागांमध्ये शुकशुकाट पाहावयास मिळाला. कांचनवाडी, नक्षत्रवाडी, पैठण रोड, बीड बायपास, शहानूर मियां दर्गा, मुख्य बाजारपेठ असलेल्या गुलमंडीसह जाधववाडी, टीव्ही सेंटर, पैठण गेट तसेच इतर सर्व भागातील नागरिकांनी बंदला प्रतिसाद दिला. मात्र काही टवाळखोरांनी बंदच्या आदेशाचे उल्लंघन केले. शहर पोलिसांनी सायंकाळी 6 वाजेपर्यंत टवाळखोरांविरुद्ध 24 गुन्हे दाखल केले. तसेच वाहतूक शाखेच्या शहर विभागाने 57, सिडको विभागाने 42, छावणी विभागाने 15 आणि वाळूज विभागाने 38 असे एकूण 152 जणांची वाहने ताब्यात घेण्यात आली. तसेच वाहन कायद्यानुसार 374 जणांना पकडून पोलिसांनी 1,15,800 रुपयांचा दंड देखील वसूल केला.